नमस्कार, मी अक्षता कान्हूरकर। बातमी आहे दिवाळी स्पेशल स्पर्धेची। काय मग सखींनो, कशी गेली दिवाळी? दिवाळी सण असतो खास, म्हणूनच दिवाळी सण खास बनवण्यासाठी आपला आवाज आपली सखीने फेसबुक ग्रुपवर दिवाळी स्पेशल ही स्पर्धा आयोजित केली होती। स्पर्धेमध्ये वसुबारस, दिवाळी पाडवा, धनत्रयोदशी, भाऊबीज, लक्ष्मीपूजन हे सण साजरे केलेले छान छान फोटो आपला आवाज आपली सखीच्या फेसबुक ग्रुपवर पोस्ट करायचे होते। आणि या स्पर्धेचे स्पॉन्सर होते आसान बनाना, मजे से खाना, कुकवेल। तर सर्व सखींना उत्सुकता लागलीच असेल की कोण आहेत या स्पर्धेच्या विजेत्या सखी। पाहूयात। पूजा शरद कदम, सुवर्णा ओंबासे, सविता शेळके, कल्याणी जगदाळे, नीता बाबर तर सर्व विजेत्या सखींचे आपला आवाज आपली सखीच्या वतीने मनपूर्वक अभिनंदन। तर आज आपण जाणून घेऊयात विजेत्या सखींच्या प्रतिक्रिया। फर्स्ट ऑफ ऑल थँक्यू टू आपला आवाज आपली सखी आणि संगीता मॅम ज्यांनी ही स्पर्धा ऑर्गनाईज केली होती। मला खूप आनंद होतो आहे की मी या स्पर्धेची विनर झाली आहे आणि खूप पार्टिसिपेशन्स आले होते। मला नव्हतं वाटलं की मी विनर होईल, बट झाले म्हणून खूप आनंद आहे। आणि दुसरी गोष्ट म्हणजे मी काही असं कम्फर्ट झोनमध्ये बाहेर जाऊन किंवा असं डिफिकल्ट असं काही केलेलं नव्हतं। जे ते 4 दिवस दिवाळीचे होते, जे काही आपले सण होते म्हणजे वसुबारस झालं, धनतेरस झालं आणि लक्ष्मीपूजन, पाडवा, हे जे आपण घरी सेलिब्रेट करतो, मी फक्त ते सेलिब्रेशनचे फोटोज क्लिक करून व्हिडिओज काढून ते पोस्ट केले होते आणि त्याला मला भरपूर म्हणजे लाईक्स आणि कमेंट्स आल्या होत्या आणि त्यामुळे मी विनर झाले। आणि ह्या स्पर्धेमध्ये भाग घेण्यासाठी अनेक सखींना तुम्ही काय संदेश द्याल? हो, म्हणजे मला असं वाटतं की या स्पर्धेमध्ये सगळ्यांनी पार्टिसिपेट केलं पाहिजे। तेच आधी मी बोलले की जसं आपण यामध्ये काही वेगळं असं करत नाही आहे, जे तुम्ही डेली ॲक्टिव्हिटीज करता म्हणजे तुमची पाककला झालं, घर सजवणे झालं, रांगोळी काढणं झालं, देवपूजा झालं, वेगवेगळे सण आपण कोणत्या पद्धतीने साजरे करतो, ह्याच ॲक्टिव्हिटीज तुम्हाला फक्त फोटोज वगैरे काढायचे, व्हिडिओज काढायचे आणि ते पोस्ट करायचे आणि जास्तीत जास्त आपल्या दुसऱ्या फ्रेंड्सला ते जॉईन करायला सांगा, त्यात पार्टिसिपेट करायला सांगा। तुम्ही जरूर विनर होताल म्हणजे कॉम्पिटिशन्समध्ये। आणि वन्स अगेन थँक्यू टू आपला सखी आपला आवाज संगीता मॅम आणि कुकवेल ज्यांनी ही कॉम्पिटिशन स्पॉन्सर केली होती फॉर दी वंडरफुल गिफ्ट दॅट आय एम गेटिंग। आणि परत म्हणजे अशा स्पर्धा नेहमी कंडक्ट राहा, जेणेकरून आम्हाला आमच्यासारख्या लाईक वर्किंग वुमेन झालं आणि मेन म्हणजे माझा एक पॉईंट सांगायचा असा राहिला की ह्या ग्रुपमध्ये सगळ्या एजच्या लेडीज पार्टिसिपेट करतात। असं नाही आहे की फक्त म्हणजे छोट्या मुली लेडीज किंवा ओल्ड लेडीज असं काही नाही आहे। दिस इज ओपन टू ऑल एज ग्रुप्स। तर जेवढ्या तुम्ही पार्टिसिपेट करू शकता तेवढं करा आणि आकर्षक गिफ्ट्स वगैरे असं जिंका आणि तुमच्या फ्रेंड्सला पण सांगा पार्टिसिपेट करायला। हो, जरूर जरूर। थँक्यू। मला मनापासून आनंद होतोय की आपला आवाज आपली सखी या पूर्ण टीमचं आणि संगीता मॅडम, त्याच्यानंतर अतुल सिंग परदेसी सर, ह्या दोघांचंही मी मनापासून सगळ्या सखींच्या वतीने खरंच मनापासून आभार मानते की त्यांनी आमच्या सगळ्या सखींसाठी ही स्पर्धा म्हणजे त्यांनी उपलब्ध करून दिली। अशा प्रत्येक इव्हेंट होत राहतात, पण कुणाला सहभाग त्याच्यामध्ये घेता येतो, कुणाला नाही घेता येत। पण दिवाळी हा एक असा फेस्टिवल आहे की त्याच्यामध्ये सगळ्या सखींचं मनापासून आवरलेलं असतं। त्यांना बऱ्यापैकी म्हणजे वेळ नसतोही, पण काढला तर आपल्या सगळ्यांसाठी असतोही। तर खूप छान छान दिवाळीचे 4 ते 5 दिवस असे असतात की त्याच्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारे नटून थटून छानपैकी आपण आपला भारतीय उत्सव जो आहे दिवाळी हा आपण सेलिब्रेशन करू शकतो। त्याच्यामध्ये तुम्ही रांगोळी काढू शकता, फराळांचं तुम्ही सजावट करू शकता, त्याच्यानंतर घरातली तुम्ही आतील सजावट करू शकता। आणि ही जी काही केलेली सजावट जी आहे ती फक्त आपला आवाज आपला सखी यांनी आपल्यापुरतीच मर्यादित न ठेवता फेसबुकच्या माध्यमातून ती आपल्या म्हणजे फेसबुक ग्रुपवर जर तुम्ही ती सेंड केलं पोस्ट वगैरे, तर त्या माध्यमातून आपल्या सगळ्या सखींपर्यंत ती पोस्ट पोहोचते आणि याच्यामध्ये मला भाग घेता आला तोही आनंद आहेच, शिवाय मी त्याच्यामध्ये विजेती ठरली हा त्याहीपेक्षा मोठा आनंद आहे। तर खरंच खूप छान वाटते। आणि ह्या स्पर्धेमध्ये विजेती झाल्यामुळे मला कुकवेलतर्फे आम्हाला खूप सगळ्या सखींना जे विजेते आहेत त्यांना एक छानपैकी गिफ्ट मिळालेलं आहे। तर मी कुकवेलचाही मनापासून आभार मानते की त्यांनी आम्हाला गिफ्ट दिलेलं आहे। तर इथून मागे आत्तापर्यंत बऱ्याच अशा स्पर्धा आपल्या आवाज आपली सखीच्या फेसबुक पेजवरती मॅमने त्यांनी घेतलेल्या आहेत। तर इथून पुढेही त्या चालूच असणार आहेत। पण ज्या सखींना वेळ नाही मिळते तर कृपया त्यांनी खरंच आपल्या कलागुणांना वाव देण्यासाठी वेळात वेळ काढा आपल्या स्वतःसाठी आणि त्याच्यामध्ये तुम्ही भाग घेऊन तुम्ही नक्कीच विजेती ठरू शकता, जसे की मी। धन्यवाद।
सर्व सखींना प्रोत्साहित करण्यासाठी आजच आपला आवाज आपली सखीच्या फेसबुक ग्रुपवर जास्तीत जास्त कमेंट आणि लाईक द्यायला विसरू नका। त्याचप्रमाणे आपला आवाज आपली सखीच्या अशाच नवनवीन स्पर्धेमध्ये भाग घेण्यासाठी आजच आपला आवाज यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा। तसेच इन्स्टा आणि टेलिग्रामवर आम्हाला फॉलो करा।